स्लाइड दिसते सर्वांना? हो दिसते. Yes, ma'am. गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. फक्त 32 जॉईन झालेले आहेत विद्यार्थी. एक्झाम संपली ना काल तुमची? हो संपली. काय प्रॉब्लेम नाही कोणाला ना? ठीक आहे. आपण सॉलिड स्टेट केमिस्ट्री हा टॉपिक आपला कंप्लीट झालेला आहे. त्याच्यावरचे एमसीक्यूज पण आपण घेतलेले आहेत आणि काही एमसीक्यूज मी तुम्हाला पाठवते क्लासरूमला. सॉल्व करा. त्याच्यामध्ये काही डिफिकल्टीज असतील तर अप्रोच मी ॲट एनी टाइम. फोन कॉलवर तुम्ही विचारू शकता किंवा व्हॉट्सअपला एखादी डिफिकल्टी तुम्हाला असेल तरी तुम्ही विचारू शकता. जो टॉपिक झालेला आहे त्याच्या पीपीटी पाठवलेल्या आहेत. आता प्रोग्रेसिव्ह बॅचचे असेसमेंट करताना माझ्या लक्षात आले की काही विद्यार्थ्यांना डिस्ट्रीब्युशन लॉचं मॉडिफाईड इक्वेशन लिहिता आलेलं नाही. त्यांनी काहीही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन. तर डिसोसिएशनसाठी मॉडिफाईड इक्वेशन आहे C1 डिवायडेड बाय C2 इन ब्रॅकेट 1 मायनस अल्फा आणि असोसिएशनसाठी C1 डिवायडेड बाय nth रूट C2 हे मॉडिफाईड इक्वेशन आहे डिस्ट्रीब्युशन लॉचं. आणि नॉर्मल इक्वेशन आपण वापरतो C1 डिवायडेड बाय C2 इज इक्वल टू K किंवा काही पुस्तकामध्ये तुम्हाला KD हे नोटेशन पाहायला मिळेल. दॅट इज द डिस्ट्रीब्युशन कोइफिशियंट और पार्टिशन कोइफिशियंट. आणि आणखी एक नोटीस मी ॲड ऑन कोर्ससाठी टाकलेले आहे. तुमची जी फी आहे ती वेळेत पे करा. गुगल पे किंवा फोन पे. मॅडमचा फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावरती लवकरात लवकर करायचे सर्वांनी. आपल्याला त्याची प्रॅक्टिकल्स सुरू करायचे आहेत ऑनलाईन आणि मग तुमची त्या दृष्टीने जे सर्टिफिकेट असेल कोर्स कम्प्लिशनचं एक्झाम झाल्यानंतर ते तुम्हाला मिळेल. अदरवाईज आणि फी थोडी आहे, 150 रुपये आहे. काही कोणाची त्या बाबतीत अडचण असेल तर मला सांगा. ठीक आहे. लेट अस कन्सिडर न्यू टॉपिक that is the chemical kinetics. You have studied chemical kinetics in BSc part first, also in the 12th standard. तुम्ही chemical kinetics हा स्टडी केलेला आहे. 12th स्टँडर्ड मध्ये पण केलेला आहे. BSc पार्ट फर्स्ट मध्ये सुद्धा केमिकल कायनेटिक्स स्टडी केलेला आहे. तर व्हॉट इज अबाउट द केमिकल कायनेटिक्स? कॅन यू टेल मी अबाउट केमिकल कायनेटिक्स? काही सांगू शकाल केमिकल कायनेटिक्स बद्दल? लेट अस रिकॅपिट्युलेट युअर नॉलेज. तुमचं जे पूर्वीचं नॉलेज आहे ते थोडंसं आठवून पहा, त्याची पुनरावृत्ती करा. काय केमिकल कायनेटिक्स मध्ये काय स्टडी करतो आपण? बीइंग ए स्टुडंट ऑफ केमिस्ट्री वी आर ऑलवेज कन्सर्न विथ द केमिकल रिॲक्शन. आपण वेगवेगळ्या केमिकल रिॲक्शन्स करतो लॅबोरेटरीमध्ये आणि मग या रिॲक्शन म्हणजे आता ही रिॲक्शन कोणत्या दोन रिॲक्टंट मध्ये घडून येते? आता इथं मी लॅपटॉप समोर बसलेले आहे, मग माझी आणि लॅपटॉपचे रिॲक्शन होते का? नाही होत. तर रिॲक्शन घडून यायची असेल कुठलीही काहीही मिक्स केलं तुम्ही, कोणतीही दोन केमिकल्स रॅन्डमली घेतली आणि मिक्स केली तर ती रिॲक्शन होते. हे तुम्हाला कशावरून नॉलेज मिळतं याचं की कोणत्या दोन रिॲक्टंट्स मध्ये रिॲक्शन होते, कोणत्या दोन रिॲक्टंट्स मध्ये रिॲक्शन होत नाही. असं रॅन्डमली आपण कोणतेही दोन रिॲक्टंट चूज करून रिॲक्शन घडवून आणतो का? नाही. तर व्हेन वी कन्सर्न विथ एनी रिॲक्शन्स म्हणजे जर आपल्याला रिॲक्शन कॅरी आउट करायची असेल तर आपल्याला त्याची फिजिबिलिटी माहित असली पाहिजे. वेदर धिस रिॲक्शन इज पॉसिबल ऑर नॉट पॉसिबल. फिजिबल मीन्स स्पॉन्टेनियस आहे का नॉन स्पॉन्टेनियस आहे. नंतर त्या रिॲक्शनचा स्पीड किती आहे, म्हणजे एखादं प्रोडक्शन तुम्हाला कॅरी आउट करायचं असेल तर त्याच्या स्पीड बद्दल किंवा रेट बद्दल सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आणि थर्ड म्हणजे किती एक्सटेंट पर्यंत रिॲक्टन्स हे प्रॉडक्ट मध्ये
कन्वर्ट होतात. म्हणजे जर कोणतीही रिॲक्शन आपण कन्सिडर केली तर यू हॅव an idea about that feasibility of the reaction, then speed of the reaction and the extent of the completion. आता फिजिबिलिटी ऑफ रिॲक्शन हे कशावरून समजतं तुम्हाला? वेदर दॅट रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस ऑर नॉन स्पॉन्टेनियस. स्पॉन्टेनियस म्हणजे तुम्हाला माहित आहे थर्मोडायनामिक्स मध्ये तुम्ही शिकलेला आहे, आपोआप विदाउट द ऍडिशन ऑफ एनी एक्सटर्नल एजन्सी जे स्पॉन्टेनियसली ती रिॲक्शन घडून येते. म्हणजे त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग फोर्स इज ग्रेटर दॅन द अपोजिंग फोर्स अँड प्रॉडक्ट्स रिॲक्टंट्स आर स्पॉन्टेनियसली कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट. अशा रिॲक्शनला पण स्पॉन्टेनियस रिॲक्शन म्हणतो, फिजिबल आहे. आणि ही रिॲक्शनची फिजिबिलिटी आपण डेल्टा जी ची व्हॅल्यू वरून ठरवू शकतो. डेल्टा जी दॅट इज गिव्ज फ्री एनर्जी चेंज. थर्मोडायनामिक्स मध्ये तुम्हाला झालेलं असेल डेल्टा जी गिव्ज फ्री एनर्जी चेंज. आणि हा याची व्हॅल्यू कशी आहे, पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे यावरून आपण ठरवतो वेदर द रिॲक्शन इज फिजिबल or that reaction is not feasible. Also from the entropy change, and gives free energy change, we can decide about the feasibility of the reaction. Second, the from speed of the reaction, how we can measure the speed of reaction. किती स्पीडली ती रिॲक्शन होते, म्हणजे ती रिॲक्शन स्लो आहे फास्ट आहे हे आपण कसं डिटरमाइन करतो? तर फ्रॉम द स्टडी ऑफ केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स वरून आपण हे डिसाइड करतो की ही रिॲक्शनचं स्पीड किती आहे. स्पीड, कायनेसिस मीन्स स्पीड. आणि थर्ड, एक्सटेंट ऑफ द रिॲक्शन. एक्सटेंट ऑफ द रिॲक्शन म्हणजे काय, तर किती रिॲक्टंट हा प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होतोय. सर्वच्या सर्व रिॲक्टंट प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होतोय का, काही थोडासा पोर्शन रिॲक्टंटचा प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होतोय, हे आपण केमिकल इक्विलिब्रियम मध्ये स्टडी करतो. मग कोणतीही रिॲक्शन जर आपल्याला रिप्रेझेंट करायची असेल तर आपण काय करतो, रिॲक्टंट लेफ्ट हँड साईडला लिहितो, प्रॉडक्ट राईट हँड साईडला लिहितो आणि त्याच्यामध्ये ॲरो दाखवतो. दॅट इज द रिॲक्टंट्स आर कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट. इक्विलिब्रियम रिॲक्शन असेल तर डबल ॲरो दाखवतो. आणि सिंपल रिॲक्शन असेल तर वी राईट दॅट रिॲक्टंट्स आर कन्व्हर्टेड इन टू द product. And in chemical kinetics we are concerned with the measurement, that is how to determine the speed of the reaction or velocity of the reaction. All of you know that speed is very important in our day to day life. म्हणजे जर आपल्याला केमिस्ट्रीचा क्लास अटेंड करायचा असेल तर तुम्हाला स्पीडली म्हणजे त्या वेळेमध्ये तुम्हाला ती कामं आवरावी लागतात. आणि स्पीडचं मग किती महत्व आहे. एखाद्या वेळी तुम्हाला जर जास्त वेळ झोप लागली तर मग काय करता तुम्ही, लवकर उठून समजा कॉलेजला येऊन तो क्लास अटेंड करायचा असेल तर चालत यायच्या ऐवजी बाईकने येता, म्हणजे तो स्पीड वाढतो. तसंच मग केमिकल रिॲक्शनचा स्पीड मोजायचा असेल तर आपण काय करतो, एखादी रिॲक्शन आपण स्टार्ट केली मग ती किती वेगाने पळते. स्पीड म्हणजे काय, तर डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय दॅट ऑब्जेक्ट डिवायडेड बाय टाइम. त्या वेळामध्ये त्या ऑब्जेक्टने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलेला आहे याच्यावरून आपण त्याचे स्पीड किंवा व्हेलॉसिटी काढतो. आता कन्सिडर करा, इमॅजिन करा की लॅबोरेटरीमध्ये तुम्ही ती रिॲक्शन कॅरी आउट केलेली आहे. तुम्ही F5 पासून ही रिॲक्शन स्टडी करताय, हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट. काय करता तुम्ही, तर 2 बॉटल्समध्ये, एका बॉटलमध्ये 5 ml मिथिल ॲसिटेट घेता, दुसऱ्या बॉटलमध्ये 100 ml HCl घेता. दोन्ही बॉटल थोडा वेळ वॉटर बाथ मध्ये ठेवता आणि मग दोन्ही बॉटल मिक्स करता. आणि ज्यावेळी तुम्ही मिक्स केली दोन्ही रिॲक्टंट त्यावेळी ऍक्च्युअली तुमची रिॲक्शन सुरू झाली. आता रिॲक्शनची बॉटल तुमची वॉटर बाथ मध्येच आहे, ती पळते का कुठं नाही. मग कसं काढणार की रेट ऑफ रिॲक्शन किंवा व्हेलॉसिटी ऑफ रिॲक्शन कसं काढता तुम्ही? सांगा बरं, कोणी हे अनम्यूट करून सांगा मला. रेट ऑफ रिॲक्शन किंवा स्पीड ऑफ रिॲक्शन आपल्याला काढायचंय तर आपण काय करतो, प्रत्येक वर्षी F5 मध्ये SY मध्ये तुम्ही केमिकल कायनेटिक्स हा एक्सपेरिमेंट केलेला आहे. मिथिल ॲसिटेट आणि HCl तुम्ही मिक्स केलं बॉटलमध्ये, मग काय करता तुम्ही, सांगा बरं. टायट्रेशन करतो. कशासाठी करतो टायट्रेशन? स्पीड ऑफ रिॲक्शन हा, स्पीड ऑफ रिॲक्शन
मोजण्यासाठी. म्हणजे आपलं HCl आणि मिथिल ऍसिटेट जेव्हा आपण मिक्स करतो त्यावेळी काय तयार होतं, तर ऍसिटिक ऍसिड तयार होतं प्रॉडक्ट म्हणून. एक प्रॉडक्ट आपल्याला ऍसिटिक ऍसिड मिळतं आणि दुसरं अल्कोहोल मिळतं. तर मग ऍसिटिक ऍसिड किती तयार झालेलं आहे त्या टाइमला हे डिटरमाइन करण्यासाठी तुम्ही काय करता, NaOH बरोबर ते टायट्रेट करता. मग NaOH जे रिडिंग येईल त्याच्यावरनं तुम्ही काय काढू शकता की कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट दॅट वॉज फॉर्म आफ्टर टाइम T. मग जर आपल्याला चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट किंवा चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट त्या टाइमचा माहित असेल विथ चेंज इन टाइम, तर वी कॅन डिटरमाइन द स्पीड ऑफ द रिॲक्शन or the velocity of the reaction. This is about the speed of the reaction or velocity of the reaction. आपण पुढं जातो पण पाठीमागचं सर्व विसरून जातो. तर let us consider that is the fourth topic in the paper physical chemistry, that is 601 chemical kinetics. इथं स्लाइड मध्ये मी एक फिगर दाखवलेली आहे किंवा ग्राफ म्हणा याला. तर सिंपल रिॲक्शन आपण कॅरी आउट केलेले. A इज युअर रिॲक्टंट अँड इट गिव्स द प्रॉडक्ट B. B हा प्रॉडक्ट आहे, A हा रिॲक्टंट आहे. इथं ॲरो दाखवलाय म्हणजे A इज कन्व्हर्टेड इनटू B. दॅट इज द सिंपल रिॲक्शन. मग रेट ऑफ रिॲक्शन is the, what is the rate of reaction? It is the rate at which concentration of reactant changes with time. मग जर सुरुवातीला आपण रिॲक्टंटचे कॉन्सन्ट्रेशन पाहिलं ऍट द स्टार्ट ऑफ द रिॲक्शन, म्हणजे दोन वेगवेगळ्या बॉटलमध्ये तुम्ही मिथिल ऍसिटेट आणि HCl घेता आणि त्या बॉटल मिक्स करण्यापूर्वी प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन 0 असतं, रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन ओरिजिनली तुम्ही जे घेतलेलं आहे ते असतं. आणि मग मिक्स केल्या तुम्ही, दोन्ही बॉटल मिक्स केल्या, तेव्हा ऍक्च्युअली तुमची रिॲक्शन स्टार्ट झाली. तो मिक्सिंगचा टाइम तुम्ही 0 टाइम म्हणून नोट डाऊन करून ठेवता. आणि मग जसा वेळ जाईल तसं रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे कमी होत जातं. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी का होतं, तर सम ऑफ द रिॲक्टंट्स आर कन्व्हर्टेड इन टू द प्रॉडक्ट. आणि जेवढा जास्तीत जास्त वेळ जाईल तेवढा जास्तीत जास्त रिॲक्टंट हा प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होईल. म्हणजे जसा टाइम जाईल तसं रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत जाईल, मात्र प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन काय होत जातं, इन्क्रीज होत जातं. कॉन्सन्ट्रेशन ऑफ द प्रॉडक्ट, सुरुवातीला तुमचं काहीच प्रॉडक्ट नाही, 0 आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन. जसा टाइम जाईल तसं प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन काय होत जातं, वाढत जातं. परंतु इथं मी हा एक्स ऍक्सिसला टच झालेलं दाखवलेलं नाही. याचा अर्थ काय, तर कोणतीही रिॲक्शन कंप्लीट होण्यासाठी हा खूप वेळ लागतो. इन्फायनाइट टाइम इज रिक्वायर्ड, बट generally it is supposed that reaction is to be completed after 24 hours. म्हणजे 24 तासानंतर त्या रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे अगदीच कमी होतं. अँड इट इज सपोज दॅट रिॲक्शन इज कम्प्लिटेड आफ्टर 24 hours. मग आता 24 hours तुम्हाला लॅबोरेटरीमध्ये ज्यावेळी तुम्ही एक्झाम करत असता किंवा एक्सपेरिमेंट करत असता तेव्हा 24 तास तुम्ही थांबू शकत नाही. आणि त्यामुळं तुम्हाला T इन्फिनिटीचं म्हणजे इन्फायनाइट टाइमचं रिडिंग हे प्रोव्हाइड केलेलं असतं. हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ऍसिटेट मध्ये 0चं रिडिंग तुम्ही घेता, TTचं रिडिंग घेता, पण T इन्फिनिटीचं रिडिंग हे तुम्हाला दिलेलं असतं. दॅट इज द reading which is taken after 24 hours. That is, it is supposed that reaction is to be completed after 24 hours. म्हणजे रेट काढण्यासाठी आपण इथं काय केलेलं आहे, इट इज द रेट at which concentration changes with time. मग concentration changes with time, dc by dt. dc represent the small change in concentration, dt represent the small change in time. मग जर सुरुवातीचं तुमचं रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन असेल 10 आणि टाइम 0 आहे, 10 मधून रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन 5 झालं आणि 5 मिनिटला झालं, म्हणजे टाइम मध्ये चेंज किती झाला, 5 - 0. dt किती झाला, 5 - 0, दॅट इज 5. आणि इथं पण 5 - 10. आता 5 - 10 म्हणजे -5 आलं, पण इथं आपण त्याला साइन देतो -dc/dt. म्हणजे जर रेट आपल्याला रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये मेजर करायचा असेल तर आपण साइन रेटला देतो -dc/dt. आणि का
रेटला साईन मायनस डीसी बाय डी देतो तर रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे डिक्रीज होत जातं आणि फायनल कॉन्सन्ट्रेशन मायनस इनिशियल कॉन्सन्ट्रेशन केलं तर ते मायनस येतं आणि ही मायनस मायनस काय होईल, प्लस होईल. म्हणजे हा रेट आपण मायनस डीसी बाय डीटीने दाखवतो. याऐवजी जर रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ प्रॉडक्ट आपण मेजर केला, प्रॉडक्ट किती तयार झालेला आहे, तर प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन मात्र वाढत जातं. सुरुवातीचं इथं 0 आहे, इथं प्रॉडक्ट 5 तयार झाला तर 5 मायनस 0 दॅट इज 5 आणि 5 टाइम डिवायडेड बाय 5 म्हणजे 1 आला रेट. तसंच इथं जर वाढत गेला 10 झाला, 10व्या मिनिटाला 10/10 दॅट इज इक्वल टू 1. म्हणजे प्रॉडक्टच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये जर रेट एक्सप्रेस केला तर इट इज पॉझिटिव्ह डीसी बाय डीटी आणि रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन मोजलं तर मायनस डीसी बाय डीटी. अँड दिस फॉर धिस यू हॅव ऑलरेडी स्टडीड फॉर धिस. काही जण फार उशिरा ऍडमिट होतात आणि मग त्यांना ऍडमिट व्हायला प्रॉब्लेम येतो लेक्चर स्टार्ट झाल्यानंतर आणि अजूनही संख्या फार कमी आहे. 53 आहेत. सुरुवातीला आपली संख्या 80 पर्यंत गेलेली होती आणि असं करू नका. नंतर प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगते की जरी ऑनलाईन होत असेल तरी सुद्धा तुमच्या त्या कन्सेप्ट क्लिअर झालेल्या पाहिजे. तुम्ही यानंतर हायर स्टडीला जाणार आहात किंवा बरेच जण असा मनात ग्रह करून बसलेत की ऑनलाईन एक्झाम होणार आणि मग आपल्याला काही ऑनलाईन एक्झाम असेल तर अगदी सोपं आहे आणि मग मार्क्स पण भरपूर पडतात. तर असा कोणीही ग्रह करून घेऊ नका. एक्झाम ही कुठल्याही पद्धतीने होऊ शकते. ऑनलाईन जरी झाली तरी त्याच्यामध्ये सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह मोडने पण होऊ शकते. म्हणजे अशी शक्यता गृहीत धरायची किंवा आपण त्या संबंधी फारसा विचार करायचा नाही. जे आपलं कंटेंट आहे, जो सिलेबस आहे तो व्यवस्थित करायचा आहे. आणि बऱ्याच जण काही अडचणी असतील त्या टॉपिकमध्ये त्याविषयी सुद्धा काही विचारत नाहीत, लेक्चरच्या वेळी सुद्धा काही बोलत नाहीत. तर अब्सेंटीचं प्रमाण अजूनही आहे असं नकोय. देन जे तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना सांगा. ठीक आहे. नेक्स्ट लेट अस कन्सिडर अबाउट द केमिकल कायनेटिक्स. हा इंट्रोडक्टरी पार्ट झाला. जे कायनेटिक्स मध्ये आपण काय स्टडी करतो दॅट इज द, हेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की स्पीड प्लेज an important role in many of the living things in everyday life. आणि सिमिलरली द स्पीड ऑफ ए केमिकल रिॲक्शन, म्हणजे एखादं प्रोडक्शन तुम्हाला सुरू करायचंय तर त्या रिॲक्शनचा स्पीड सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे, त्याची व्हेलॉसिटी माहीत असणं आवश्यक आहे. देअरफॉर द स्पीड ऑफ ए केमिकल रिॲक्शन इज ऑल्सो a significant consideration and is called the rate of the reaction, speed of the reaction or velocity of the reaction or reaction rate. आणि रिॲक्शन रेट विषयी तुम्ही 12th स्टँडर्ड मध्ये FY मध्ये पण स्टडी केलेले. दॅट इज द रिॲक्शन रेट्स व्हेरी ड्रामॅटिकली विथ सम रिॲक्शन्स occurring on a time scale of second while other reaction take many thousands of year. म्हणजे काही रिॲक्शन ह्या सडन लगेच होतात, अगदी काही सेकंदामध्ये होतात. साधारणपणे तुम्ही जर टायट्रेशन कन्सिडर केलं, ऍसिड बेस्ड टायट्रेशन नेहमी तुम्ही जे करता ते, तर अल्कली तुम्ही याच्यामध्ये घेतलेलं असेल प्युरेटमध्ये आणि फ्लास्कमध्ये ऍसिड असेल, त्याच्यामध्ये फिनॉल्थेनिन इंडिकेटर ऍड केलेलं असेल आणि काही 10 ml किंवा 25 ml पिपेट आउट करून घेतलेलं असेल, तर न्यूट्रलायझेशन रिॲक्शन तुम्ही कॅरी आउट करता आणि ती न्यूट्रलायझेशन रिॲक्शन करत असताना यू ऍड अल्कली फ्रॉम द ब्युरेट ड्रॉप बाय ड्रॉप. आणि इमिडिएटली ज्यावेळी तुमचा एक ड्रॉप एक्सेस होतो, म्हणजे जे काय कॉन्सन्ट्रेशन असेल ते पूर्ण ऍसिड अल्कलीने न्यूट्रलाइज झाल्यानंतर एक सिंगल ड्रॉप तुम्ही ऍड केला जास्त तर लगेच तुम्हाला पिंक कलर येतो. म्हणजे ही लगेच सडनली रिॲक्शन होते विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड. बट सम रिॲक्शन रिक्वायर्स मेनी इयर्स. समजा आपण रस्टिंग ऑफ आयर्न, ऑक्सिडेशन ऑफ आयर्न कन्सिडर केलं ह्युमिड ऍटमॉस्फिअर मध्ये, तर त्याला बराच वेळ लागतो. दॅट इज सम रिॲक्शन्स आर फास्ट, सम रिॲक्शन्स टेक्स मेनी more times, although some reactions are very slow, that is they take thousands of years.
How can an experiment confirm that a reaction is happening in a particular way? What is the mechanism of the reaction? What intermediates are occurring? And in what order do the bond making and bond breaking steps takes place? That is, from the experiment you carry out different experiments in the laboratory, chemical kinetics experiment, you are familiar with that. That is to measure the rate of reaction, and from that also you determine the velocity constant for that particular reaction, and we confirm that whether the reaction rate depends upon the concentration of which reacting substance. कोणत्या रिॲक्टिंग सबस्टन्सवरती रिॲक्शनचा रेट डिपेंड आहे हे तुम्ही डिटरमाइन करता. तर आपण या सिंपल एलिमेंटरी रिॲक्शन कन्सिडर करतोय, ज्या रिॲक्शन या सिंगल स्टेप मध्ये घडून येतात. परंतु मोस्ट ऑफ द ऑर्गॅनिक रिॲक्शन्स आर कॉम्प्लेक्स रिॲक्शन. म्हणजे ऑर्गॅनिक रिॲक्शन्स जर तुम्ही कन्सिडर केल्या तर ऑर्गॅनिक रिॲक्शन्स या सिंगल स्टेप मध्ये घडून येत नाहीत. देर आर नंबर ऑफ स्टेप्स इन द रिॲक्शन. आणि मग नंबर ऑफ स्टेप्स मध्ये रिॲक्शन घडून येत असेल तर त्याची रेट डिटरमाइनिंग स्टेप कोणते आहे हेही आपण डिटरमाइन करू शकतो. म्हणजे जी रिॲक्शन स्लोली घडून येते, स्लोएस्ट स्टेप इन द रिॲक्शन इज द रेट डिटरमाइनिंग स्टेप. आणि मग त्याच्यावरून वी कॅन डिड्यूस द मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन. मेकॅनिझम कुठल्या प्रकारचा असेल, इंटरमिडिएट कोणता तयार होतोय हेही आपण डिटरमाइन करू शकतो by measuring or by carrying out the reaction experimentally in the laboratory. We can decide about the mechanism of the reaction and also what are the intermediates that are produced during the course of that particular reaction, and from that we can decide about that is molecular mechanism. म्हणजे मोलिक्युलर लेवलवरती ऍक्च्युअली काय बदल होतात, कुठला बॉन्ड ब्रेक होतोय आणि कोणता नवीन बॉन्ड तयार होतोय प्रॉडक्ट मध्ये, हेही आपण डिटरमाइन करू शकतो. देर आर मेनी एक्सपेरिमेंट डिझाईन टू इलुस्ट्रेट हाऊ रिॲक्शन हॅपन्स. वन ऑफ द मेथड्स used is chemical kinetics, in which the rate of a reaction is measured. Chemical kinetics मध्ये आपण rate of reaction measure करतो. All of you know that chemical kinetics is one of the branch of physical chemistry which deals with the study of the rate of chemical reaction. chemical kinetics ही physical chemistry ची एक ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये आपण रेट ऑफ रिॲक्शन स्टडी करतोय. मग आताच आपण पाहिलं व्हॉट इज द रेट ऑफ रिॲक्शन. दॅट इज द बाय मेकिंग चेंजेस इन द रिॲक्शन कंडिशन्स. What are the reaction conditions? That is, temperature, then concentration, presence of catalyst, gaseous reaction असेल तर pressure also affect the rate of reaction, and nature of the reactant. Nature of reactant, presence of catalyst, concentration of reactant, temperature and pressure. These are the various factors which affect the rate of the रिॲक्शन. आणि मग पर्टिक्युलर रिॲक्शन कॅरी आउट करताना या रिॲक्शन कंडिशन्स काय ठेवले असल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला प्रॉडक्ट कोणत्या प्रकारे मिळाला पाहिजे याच्यावरून आपण त्या कंडिशन सुद्धा काय करतो, सिलेक्ट करतो. बाय मेकिंग चेंजेस इन द रिॲक्शन कंडिशन्स अँड मेजरिंग द इफेक्ट ऑफ द चेंज ऑन द रेट ऑफ रिॲक्शन वी कॅन इन्फर व्हॉट इज गोइंग ऑन ॲट द मोलिक्युलर लेवल. मोलिक्युलर लेवल म्हणजे जे मोलिक्युल्स रिॲक्शन मध्ये भाग घेतात. समजा तुम्ही नेहमी सेकंड ऑर्डर रिॲक्शन कॅरी आउट करता, पोटॅशियम आयोडाइड अँड पोटॅशियम पर सल्फेट हे दोन मोलिक्युल्स आहेत, आणि या मोलिक्युलर लेवलला काय होतंय, कुठला बॉन्ड ब्रेक होतोय, कोणता नवीन बॉन्ड फॉर्म होतोय आणि कोणता प्रॉडक्ट तयार होतोय, हे यू कॅन गेट an idea or knowledge about that. That is what is exactly happens at the molecular level. Chemical kinetics is the measurement of how quickly reaction occurs. If changes in condition affect the speed of the reaction, we can learn something about how the reaction happens. म्हणजे कंडिशन चेंज केल्यानंतर जर काही चेंज होत असेल तर त्याच्यावरून आपण डिसाइड करू शकतो की व्हॉट हॅपन्स एक्झॅक्टली. देन नेक्स्ट लेट अस कन्सिडर अबाउट द केमिकल कायनेटिक्स.
ही डेफिनेशन तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलेले. केमिकल कायनेटिक्स इज द ब्रांच ऑफ फिजिकल केमिस्ट्री which deals with the study of rate of reaction and influence of various factors like temperature, concentration, pressure, presence of catalyst on the rate of reaction. हे स्टडी केलेले आहेत फॅक्टर्स अफेक्टिंग द रेट ऑफ रिॲक्शन इन बीएससी पार्ट फर्स्ट. केमिकल कायनेटिक्स मध्ये आपण रेट ऑफ रिॲक्शन स्टडी करतो. आणि रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे काय? इट इज द रेट ॲट विच कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टिंग सबस्टन्सेस चेंजेस विथ टाइम. जसं जसा टाइम चेंज होईल तसं रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन चेंज होत जातं. किंवा प्रॉडक्टचं सुद्धा आपण मेजर करू शकतो. प्रॉडक्टचंही कॉन्सन्ट्रेशन चेंज होत जातं. दॅट इज द रेट ऑफ रिॲक्शन dC/dt. आणि या रेटवरती वेगवेगळ्या फॅक्टर्सचा काय परिणाम होतो? तर टेम्परेचर, कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट. तर टेम्परेचरचा इफेक्ट तुम्ही एक्सपेरिमेंटली पाहिलेला आहे. 10 डिग्रीने आपण टेम्परेचर वाढवल्यानंतर टेम्परेचरचा काय इफेक्ट होतो रेटवरती, हेही तुम्ही स्टडी केलेले आहे. टू डिटरमाइन द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन, दॅट इज द व्हेन वी राईज द टेम्परेचर रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस. कारण का? तर त्याला जी मिनिमम एनर्जी त्या रिॲक्टंट मॉलिक्युलकडे हवी, दॅट मिनिमम एनर्जी किंवा थ्रीशोल्ड एनर्जी, दॅट इज नोन ॲज द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. मग एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन म्हणजे काय? तर ज्या मॉलिक्युल्सकडे तेवढी एनर्जी आहे तेच मॉलिक्युल काय होतात? इफेक्टिव्हली कोलाइड होतात एकमेकांना आणि मग रिॲक्टंट्स आर कन्व्हर्टेड इनटू द प्रॉडक्ट. पण ज्या मॉलिक्युलकडे तेवढी एनर्जी नाही ते मॉलिक्युल मात्र प्रॉडक्ट मध्ये कन्व्हर्ट होत नाही. म्हणजे सिम्पली बघा, एक उंच अशी टेकडी आहे आणि त्याच्या पायथ्याशी तुम्ही आहात. काही विद्यार्थी आहात, समजा बीएससी थर्ड ए डिव्हिजनचे विद्यार्थी पायथ्याशी आहात. तर ज्यांच्याकडे तो पूर्ण असा डोंगर सोडून पलीकडच्या बाजूला आपल्याला जायचंय, तर तो बॅरियर ज्यांच्याकडे क्रॉस करायची कॅपॅसिटी आहे तेवढेच तो क्रॉस करून पलीकडच्या बाजूला जातील. पण ज्यांच्याकडे तेवढी एनर्जी नाही ते मात्र तसेच पायथ्याला राहतील. म्हणजे तो बॅरियर क्रॉस करायची कॅपॅसिटी, तेवढी एनर्जी ज्यांच्याकडे आहे तेच फक्त तो बॅरियर क्रॉस करतील आणि पलीकडे जातील. बाकीचे मात्र आहे तिथंच राहतील. का राहतील? तर त्यांच्याकडे तेवढी एनर्जी नाही. तसंच मॉलिक्युल्सच्या बाबतीत सुद्धा आहे की जो एनर्जी बॅरियर आहे, पोटेन्शियल एनर्जी डायग्राम तुम्ही पाहिलेले प्रत्येक वेळी, अगदी 11वी पासून तुम्ही स्टडी करताय की रिॲक्शन कोऑर्डिनेट म्हणजे पोटेन्शियल एनर्जी वर्सेस रिॲक्शन कोऑर्डिनेट. जर आपण हा ग्राफ पाहिला तर रिॲक्टंट, प्रॉडक्ट आणि मग त्याच्यामध्ये हा एनर्जी बॅरियर आपण दाखवतो. आणि मग ज्या रिॲक्टंट मॉलिक्युलकडे तेवढा बॅरियर क्रॉस करण्याची कॅपॅसिटी आहे तेच रिॲक्टंट दे आर कन्व्हर्टेड इनटू द प्रॉडक्ट. and that minimum amount of energy is known as the energy of activation. My energy of activation is that minimum amount of energy which must be possessed by the molecule to get them effectively reacted and converted into the product. पण टेम्परेचर वाढवल्यामुळे काय होतं? तर टेम्परेचर वाढवलं की काय होतं? बऱ्याच मॉलिक्युलला तेवढी एनर्जी मिळते आणि therefore number of molecules gain that much amount of energy and cross over that energy barrier आणि त्यामुळे रेट ऑफ रिॲक्शन वाढतो. तुम्ही पाहिलेलं आहे एक्सपेरिमेंटली. जर आपण 10 डिग्रीने टेम्परेचर वाढवलं तर तुमचा व्हेलॉसिटी कॉन्स्टंटचा फॅक्टर सुद्धा जास्त येतो, वाढतो. नंतर कॉन्सन्ट्रेशन. आता कॉन्सन्ट्रेशनचं माहितच आहे. कॉन्सन्ट्रेशन तुम्ही वाढवलं तर एखादा सॅम्पल आपण घेतलं, त्याचं कमी कॉन्सन्ट्रेशन असेल तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स त्या रिॲक्टंटचे सुद्धा कमी असतील. जर वाढवला पण समजा 0.1 सुरुवातीला तुम्ही कॉन्सन्ट्रेशन घेतलेलं आहे आणि KI घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये 0.1 KI चे मॉलिक्युल्स कमी असतील. त्याच्याऐवजी 1 नॉर्मल किंवा 1 मोलर पोटॅशियम आयोडाइड सोल्युशन घेतलं तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स 1 मोलर घेतलं तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्सची संख्या काय होईल? वाढेल. म्हणजे जर कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन द गिव्हन सॅम्पल ऑल्सो इन्क्रीजेस आणि त्यामुळं व्हॉट हॅपन्स? रेट ऑफ रिॲक्शन ऑल्सो इन्क्रीजेस. कॉन्सन्ट्रेशन वाढवल्यानंतर रेट ऑफ रिॲक्शन काय होतो? वाढतो. दॅट इज द इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन. दुसरा फॅक्टर आहे की प्रेशर.
आता प्रेशर ही टर्म कशाच्या बाबतीत आपण वापरतो, तर प्रेशर गॅसियस रिॲक्टंट असतील तुमचे, तर गॅसियस रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे आपण काय मोल्स पर डेसिमीटर क्यूब मध्ये नाही देत. गॅसियस रिॲक्शन असेल N2 प्लस थ्रायस H2 यूज ट्वाइस NH3 प्रोडक्शन ऑफ अमोनिया, किंवा दुसरी कुठलीही गॅसेस रिएक्शन तुम्ही कन्सिडर केली तर त्या गॅसेसचं कॉन्सन्ट्रेशन हे आपण मोल्स पर डेसिमीटर क्यूब मध्ये नाही एक्सप्रेस करत. आपण कशामध्ये एक्सप्रेस करतो गॅसेसचं कॉन्सन्ट्रेशन, तर त्याच्यावरती किती प्रेशर अप्लाय केलेलं आहे, त्या गॅसवरती किती प्रेशर अप्लाय केलेलं आहे त्या प्रेशरच्या टर्म मध्ये आपण त्याचं कॉन्सन्ट्रेशन काय करतो एक्सप्रेस करतो. मग दॅट इज द इफेक्ट ऑफ प्रेशर. नंतर प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट. आता कॅटॅलिस्ट हा दोन प्रकारे अफेक्ट करतो रिएक्शन. तुम्ही कॅटॅलिस्टची डेफिनेशन नेहमी सांगता की इट इज द सबस्टन्स विच इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन, बट दॅट इज नॉट द करेक्ट डेफिनेशन ऑफ द कॅटॅलिस्ट. कॅटॅलिस्ट इज द सबस्टन्स विच अल्टर्स द रेट ऑफ रिएक्शन, की त्याच्या प्रेझेन्समुळे रेट ऑफ रिएक्शन चेंज होतो. नेहमी इन्क्रीजच होईल ना असं नाही. काय पॉझिटिव्ह कॅटॅलिस्ट असतात, काय निगेटिव्ह कॅटॅलिस्ट असतात. म्हणजे पॉझिटिव्ह कॅटॅलिस्ट जर असतील तर ते रेट ऑफ रिएक्शन वाढवतात, निगेटिव्ह कॅटॅलिस्ट असतील तर ते रेट ऑफ रिएक्शन काय करतात डिक्रीज करतात. म्हणजे इट इज द सबस्टन्स विच अल्टर्स द रेट ऑफ रिएक्शन. मग हा प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्टचा दोन प्रकारे इफेक्ट होतो. पॉझिटिव्ह कॅटॅलिस्ट असेल तर तो रेट ऑफ रिएक्शन वाढवतो, निगेटिव्ह कॅटॅलिस्ट असेल तर तो रेट ऑफ रिएक्शन कमी करतो. आणि कॅटॅलिस्ट ऍड केल्यामुळे काय होतं, ऍक्च्युली तो बॅरियर जो आहे एनर्जी बॅरियर रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट मध्ये, तो एनर्जी बॅरियर कमी होतो प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट मध्ये. आणि कॅटॅलिस्ट हा रिॲक्शन मध्ये भाग घेत नाही कधीही. इट डज नॉट ऍक्च्युअली युटिलाइज्ड इन द रिॲक्शन, इट रिमेन्स ॲज इट इज. म्हणजे सुरुवातीला तुम्ही 0.5 मोलरचा कॅटॅलिस्ट ऍड केला असेल तर रिॲक्शनच्या शेवटी सुद्धा तुम्हाला 0.5 मोलरचाच कॅटॅलिस्ट मिळेल. म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन काहीही चेंज होत नाही. इट इज नॉट युटिलाइज्ड इन द रिॲक्शन. दीज आर द डिफरंट फॅक्टर्स विच वी आर कन्सर्न. ऑलरेडी यू हॅव स्टडीड अबाउट दॅट. फक्त इथं मी काय करते की तुमचं जे पूर्वीचं नॉलेज आहे ते बरेच जण काय यावर्षी शिकवलेलं पण सांगत नाही, त्यामुळे हे तुम्हाला रिपीट करावं लागते. Then next, just recapitulate your knowledge. That is, what is the rate of reaction? Rate of reaction म्हणजे आपण पाहिलातच की it is the rate at which concentration of reacting substances changes with time. It is denoted by minus dc by dt. जेव्हा आपण कॉन्सन्ट्रेशन रिॲक्टंटचं मोजतो तेव्हा, आणि इट इज डिनोटेड बाय डीसी बाय डीटी when we measure the concentration of the product. What are the different factors affecting the rate of reaction? Rate of reaction affect करणारे हे वेगवेगळे फॅक्टर्स आपण इथं पाहिलेले आहेत. These are the different factors like temperature, concentration of the reactant, pressure, presence of catalyst. These are the different factors which affect the rate of रिॲक्शन. आणि तो कशा प्रकारे रेट ऑफ रिॲक्शन अफेक्ट करतात हे थोडंसं मी डिस्कस केलेलं आहे. ऍक्च्युअली हे तुम्ही सांगितलं पाहिजे, कारण बीएससी पार्ट फर्स्ट मध्ये तुम्ही हे शिकलेलं आहात. व्हॉट इज द ऑर्डर अँड मोलिक्युलॅरिटी ऑफ द रिॲक्शन, हे मात्र आन्सर तुमच्याकडून अपेक्षित आहे. ऑर्डर अँड मोलिक्युलॅरिटी ऑफ रिॲक्शन दोन्ही सेम आहेत का डिफरंट आहेत? ऑर्डर आणि मोलिक्युलॅरिटी ऑफ रिॲक्शन. सिंपल रिॲक्शन कन्सिडर करा, हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट. तर मिथिल ॲसिटेटचे हायड्रोलिसिस रिॲक्शन आपण लिहितो त्यावेळी सांगा बरं मला रिॲक्शनचं इक्वेशन काय. इक्वेशन आहे मिथिल ॲसिटेटचा फॉर्म्युला. मयूर देशमुख, मयूर मिथिल ॲसिटेटचा फॉर्म्युला सांग. मयूर अनम्यूट करा, बघू ट्राय करा, चुकला तर चुकू दे. सांग बरं. मयूर काय अनम्यूट करत नाही. परीन गांधी काय फॉर्म्युला आहे मिथिल ॲसिटेटचा? मयूर जगताप मॅडम. हा सांग परीन सांग. C3H6O2. CS3
H6 C3H6O2. हा म्हणजेच काय CH3COO CH3 ना हा प्लस H2O गिव्स CH3COOH प्लस CH3OH ऍसिटिक ऍसिड आणि अल्कोहोल मिळतं आपल्याला ही रिएक्शन कॅरी आउट केल्यानंतर. मग आता इथं आपण बरोबर आहे इथं आपण काय रिएक्शन कॅरी करतो तर एक कुठला मॉलिक्यूल आहे मनीषा बरोबर आहे कोणता मॉलिक्यूल आहे मिथिल ऍसिडेटचा एक मॉलिक्यूल आहे आणि दुसरा वॉटरचा मॉलिक्यूल म्हणजे रिएक्शन मध्ये भाग किती मॉलिक्यूल घेतात 2 मॉलिक्यूल घेतात म्हणजे रिएक्शनची मॉलिक्युलॅरिटी किती झाली 2 झाली. मॉलिक्युलॅरिटी ऑफ रिएक्शन म्हणजे काय सिम्पली नंबर ऑफ मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन द रिएक्शन. बरोबर आहे अवकिरकर. मॉलिक्युलॅरिटी म्हणजे काय सिम्पली द नंबर ऑफ मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन द रिएक्शन म्हणजे एक मॉलिक्यूल रिएक्शन मध्ये भाग घेत असेल तर युनिमॉलिक्युलर रिएक्शन 2 मॉलिक्युल्स भाग घेत असतील तर बाय मॉलिक्युलर रिएक्शन 3 मॉलिक्युल्स भाग घेतील तर टर मॉलिक्युलर रिएक्शन. मग याच्या उलट ऑर्डर किती आहे हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ऍसिटेटची तुम्ही आता एक्सपेरिमेंटली स्टडी केलेले किती आहे ऑर्डर फर्स्ट आहे का सेकंड आहे का थर्ड ऑर्डर रिएक्शन आहे हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ऍसिटेट सांगा बरं मला इक्वेशन काय इक्वेशन वापरलं कायनेटिक इक्वेशन तुम्ही विसरून जाताय लगेच सगळं काय कायनेटिक बर काय आहे कायनेटिक इक्वेशन किंवा सांगा मला फर्स्ट ऑर्डरचं वापरलंय का सेकंड ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन वापरलंय याच्यासाठी आपण इथे चर्चा करतो म्हणजे चुकलं तरी काही वाटून घ्यायचं नाही. फर्स्ट ऑर्डर का सेकंड ऑर्डरचं इक्वेशन वापरतो आपण याचा के काढण्यासाठी मयूर जगताप सेकंड बर कुठलं इक्वेशन वापरतो प्रणिताने पण सेकंड ऑर्डर सांगितलं. हा आणखी हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ऍसिटेट SY मध्ये झाला एक्सपेरिमेंट FY मध्ये झालेला आहे TY मध्ये आता आहे आपल्याला या टर्मला. कुठलं इक्वेशन वापरतो फर्स्ट ऑर्डर का सेकंड ऑर्डर फर्स्ट ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन वापरतो आपण K इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय T log of A डिवायडेड बाय A मायनस X हे फर्स्ट ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन आपण वापरतो. 2 मॉलिक्यूल रिएक्शन मध्ये भाग घेतात तरीही आपण फर्स्ट ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन वापरतो. ती रिएक्शन ही सुडो युनिमॉलिक्युलर रिएक्शन आहे म्हणजे रेट ऑफ रिएक्शन हा एकाच रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड आहे आणि तो म्हणजे मिथिल ऍसिटेट. मिथिल ऍसिटेटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती आपला रेट ऑफ रिएक्शन डिपेंड आहे अँड देअरफॉर इट इज द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. जरी रिएक्शन मध्ये भाग घेणारे नंबर ऑफ मॉलिक्युल्स 2 असतील तरी सुद्धा ऍक्च्युअली त्या रिएक्शनचा रेट हा एकाच रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड असतो. सच रिएक्शन्स आर नोन ॲज द सुडो युनिमॉलिक्युलर रिएक्शन म्हणजे फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे ही हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ऍसिटेट. तुम्ही बऱ्याच जणांनी सेकंड ऑर्डर सांगितलं कारण आपण एक्सपेरिमेंटली KI-K2SO8 ची रिएक्शन स्टडी केलेली होती प्रॅक्टिकलला फर्स्ट सेमिस्टर मध्ये आणि त्याची ऑर्डर ही 2 होती सेकंड ऑर्डर रिएक्शन. मग ऑर्डर म्हणजे ऑफ रिएक्शन म्हणजे काय फक्त रिएक्शन मध्ये भाग घेणारे मॉलिक्यूल नाहीत. तर आता काय झालेलं आहे की आपल्या क्लासमध्ये 52-54 विद्यार्थी आहेत आज आणि काही जण फक्त आन्सर देतात काही जण काहीच बोलत नाहीत. आता 52 ही आपली मॉलिक्युलॅरिटी झाली म्हणजे त्या क्लासमध्ये तुम्ही भाग घेतला. पण जे ऍक्च्युअली ज्यांच्यामध्ये टीचिंग लर्निंग प्रोसेस मध्ये जे ऍक्च्युअली इन्व्हॉल्व्ह झालेले आहे जे काहीतरी विचार करतायत म्हणजे त्यांच्यामध्ये थोडासा चेंज झालेला आहे ते म्हणजे ऑर्डर ऑफ रिएक्शन म्हणजे फक्त ज्यांनी भाग घेतला ते मॉलिक्युलॅरिटी आणि ज्याच्यामध्ये चेंज झाला थोडासा म्हणजे रिएक्शन मध्ये भाग घेऊन ज्याचं कॉन्सन्ट्रेशन चेंज झालं दॅट इज द ऑर्डर ऑफ रिएक्शन. समजलं ऑर्डर आणि मॉलिक्युलॅरिटी मध्ये काय फरक आहे.
मोलिक्युलॅरिटी म्हणजे रिएक्शन मध्ये भाग घेणारे नंबर ऑफ मोलिक्युल, किती मोलिक्युलने रिएक्शन मध्ये भाग घेतला त्याच्यावरनं आपण मोलिक्युलॅरिटी काढतो. पण ऑर्डर म्हणजे काय, रिएक्शन मध्ये भाग घेणारे मोलिक्युल की ज्याच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असतो. त्याच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिएक्शन का डिपेंड असतो, तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन रिएक्शन चालू असताना काय होत जातं, चेंज होत जातं. अँड देअरफॉर द रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स अपॉन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट रिएक्टंट, दॅट इज द ऑर्डर ऑफ रिएक्शन. आणि मग ऑर्डर ऑफ रिएक्शन ही नेहमी रेट लॉ इक्वेशन मध्ये एक्सप्रेस होते, दॅट इज dx by dt इज इक्वल टू a रेस टू n b रेस टू समजा a रेस टू x b रेस टू y असं असेल तर कॉन्सन्ट्रेशनचे जे हे एक्सपोनंट्स आहेत, पॉवर्स आहेत, त्याची बेरीज करतो आपण आणि त्यावरनं ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिएक्शन प्रेडिक्ट करतो. म्हणजे जर रेट लॉ इक्वेशन तुम्हाला दिलेलं असेल dx by dt इज इक्वल टू k इंटू a रेस टू x इंटू बी रेस टू वाय, तर ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिएक्शन इज एक्स प्लस वाय. हे समजलं सर्वांना. हे तुमच्याकडून मला अपेक्षित होतं की ऑर्डर ऑफ रिएक्शन आणि मोलिक्युलॅरिटी ऑफ रिएक्शन याच्यातला फरक, मोलिक्युलॅरिटी कॅनॉट बी एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड, जे आपली स्टॉइशियोमेट्रिक इक्वेशन आहे त्यावरून आपण मोलिक्युलॅरिटी डिटरमाइन करतो. ऑर्डर ऑफ रिएक्शन ही एक्सपेरिमेंटलीच आपल्याला डिटरमाइन करावी लागते. समजलं. देन नेक्स्ट लेट अस कन्सिडर अबाउट, हे तुमचं नॉलेज मला जज करायचं की पूर्वानुभव तुम्हाला किती आहेत. What is the zero order reaction, first order reaction, second order reaction, kinetic equation, characteristics and their example. What is the zero order reaction? की तुम्ही स्टडी केलेले झिरो ऑर्डर रिएक्शन FY मध्ये, zero order reaction are the reactions in which rate of reaction does not depends upon the concentration of reactant. रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड नसेल तर त्याला आपण झिरो ऑर्डर रिएक्शन म्हणतो. फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय, एकाच मोलिक्युलच्या रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असेल त्याला फर्स्ट ऑर्डर म्हणतो. फर्स्ट ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन आपण डिराइव्ह केलेलं आहे, k इज इक्वल टू 2.303 डिवाइडेड बाय t लॉग ऑफ a अपॉन a मायनस x. सेकंड ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय, दोन मोलिक्युल, दोन रिएक्टंटच्या मोलिक्युल वरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असतो, दॅट इज द सेकंड ऑर्डर रिएक्शन. आणि इट इज ऑफ द टाइप इक्वल कॉन्सन्ट्रेशन आणि अनइक्वल कॉन्सन्ट्रेशन. इक्वल साठी आपण इक्वेशन डिराइव्ह केलेलं आहे, k इज इक्वल टू 1 अपॉन t x डिवाइडेड बाय a इन ब्रॅकेट a मायनस x. आणि अनइक्वल साठी 2.303 डिवाइडेड बाय t इंटू a मायनस b लॉग ऑफ b इंटू a मायनस x डिवाइडेड बाय a इंटू b मायनस x. हे अनइक्वल कॉन्सन्ट्रेशन साठी आपण इक्वेशन डिराइव्ह केलेलं आहे आणि त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स पाहिलेल्या आहे. झिरो ऑर्डरचं एक्झाम्पल पाहिलेलं आहे, युनियन ऑफ हायड्रोजन अँड क्लोरीन, H2 अँड Cl2 फोटोकेमिकल रिएक्शन आहे. H2 आणि Cl2 च्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड असत नाही त्याचा रेट. झिरो ऑर्डर रिएक्शन फर्स्ट ऑर्डरचं एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत, दॅट इज द डिकम्पोजिशन ऑफ नायट्रोजन पेंटॉक्साइड आणि सुडो युनिमोलिक्युलरचं हायड्रोलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट, इन्व्हर्जन ऑफ केन शुगर. सेकंड ऑर्डरचे एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत, सॅपोनिफिकेशन ऑफ इथिल ॲसिटेट अँड रिएक्शन बिटवीन Ki अँड K2S2O8. तर हे तुमचं पूर्वीचं नॉलेज आहे आणि आपल्याला ऍक्च्युअली या टॉपिक मध्ये TYBSc साठी थर्ड ऑर्डर रिएक्शन हे अपेक्षित आहे. थर्ड ऑर्डर रिएक्शन, मग कॅन यू टेल अबाउट द थर्ड ऑर्डर रिएक्शन, हे तुम्हाला सर्वांना माहित असणं आवश्यक आहे. हे स्लाइड मी शेअर करेन, तुम्ही या गोष्टी थोडक्यात लिहायच्यात. व्हॉट इज द रेट ऑफ रिएक्शन, व्हॉट आर द डिफरंट फॅक्टर्स. मी रिवाइज केलेला आहे, एक लेक्चर आपण त्याच्यासाठी घालवलेलं आहे. व्हॉट आर द डिफरंट फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ऑफ रिएक्शन, व्हॉट इज ऑर्डर अँड मोलिक्युलॅरिटी ऑफ रिएक्शन, झिरो ऑर्डर रिएक्शन, फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, सेकंड ऑर्डर रिएक्शन, त्याची कायनेटिक इक्वेशन वहीमध्ये लिहून आणायचे पुढच्या वेळी. जमेल ना, जमेल का? अरे कोणी बोलत नाही, चॅट बॉक्स मध्ये तरी उत्तर द्या मला. हे जे आपण पूर्वीच, हा मनीषा सर्वांनी लिहून आणा, ठीक आहे. नेक्स्ट,
तर याच्यामध्ये आपल्याला थर्ड ऑर्डर रिॲक्शन कन्सिडर करायचे. काय थर्ड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे, आता आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय पाहिलं, सेकंड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय पाहिलं, तसंच थर्ड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय, these are the reactions in which three molecules take part in the reaction and their concentration determine the rate of reaction. आता बघा मी इथं असं फक्त म्हटलेलं आहे का 3 मोलिक्युल रिॲक्शन मध्ये भाग घेतात म्हणजे ती थर्ड ऑर्डर रिॲक्शन आहे, तर असं नाही. 3 मोलिक्युल्स भाग घेतात म्हणजे ती मोलिक्युलॅरिटी 3 झाले, पण त्याचा रेट सुद्धा ते या तिन्ही मोलिक्युल वरती डिपेंड असतो. अँड दॅट रिॲक्शन इज नोन ॲज द थर्ड ऑर्डर reaction. There may be question, define the third order reaction. That is, third order reaction is the reaction in which three molecules takes part in the reaction which determines the rate of reaction. की रिॲक्शन मध्ये 3 मॉलिक्युल्स भाग घेतात आणि या तिन्ही मॉलिक्युल्सच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड असतो. दॅट रिॲक्शन इज नोन ॲज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. अशा रिॲक्शनला आपण काय म्हणतो, थर्ड ऑर्डर रिॲक्शन. आता रिॲक्शन रिप्रेझेंट करायचे असेल तर मी सांगितलं सुरुवातीला तुम्हाला, कोणतीही रिॲक्शन जर रिप्रेझेंट करायची असेल तर लेफ्ट हँड साइडला रिॲक्टंट लिहायचे, राईट हँड साइडला प्रॉडक्ट लिहायचे आणि त्याच्यामध्ये ॲरो दाखवायचा. आता सिंपल रिॲक्शन आपल्याला कन्सिडर करायचे. इथं आपण कुठलंही पर्टिक्युलर एक्झाम्पल कन्सिडर केलेलं नाही, सिंपल रिॲक्शन कन्सिडर केलेले. ए हा तुमचा रिॲक्टंट आहे आणि बी हा प्रॉडक्ट आहे. ए चे 3 मोलिक्युल रिॲक्शन मध्ये भाग घेतात आणि या तिन्ही मोलिक्युल वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड आहे. तर मग रिॲक्शन कशी रिप्रेझेंट कराल तुम्ही, सांगा बरं, काय येईल रिप्रेझेंटेशन रिॲक्शनचं? याला काय म्हणायचं, टर मोलिक्युलर रिॲक्शन म्हणायचं का ट्राय मोलिक्युलर? बोला बोला, आपण बोलायचं आहे, चॅट बॉक्स मध्ये लिहायचं. टर मोलिक्युलर म्हणायचं का ट्राय मोलिक्युलर म्हणायचं? अंकिता कंशे, अंकिता, पूजा, काही बोलत नाही तुम्ही, काय म्हणायचं, टर का ट्राय? मोलिक्युलॅरिटी 3 आहे, टर मोलिक्युलर म्हणायचं का ट्राय मोलिक्युलर म्हणायचं? कोणी आन्सर देत नाही. श्रद्धा भुजबळ, ट्राय नाही म्हणायचं, टर मोलिक्युलर रिॲक्शन म्हणायचं. मी सुरुवातीला सांगितलंय मग अशी एक्सप्लेन करताना, मोलिक्युलॅरिटी 3 आहे म्हणजे टर मोलिक्युलर रिॲक्शन म्हणायचं. दॅट इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. मग ही रिॲक्शन ही टर मोलिक्युलर रिॲक्शन आहे. तिन्ही रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड आहे. मग याचं रिप्रेझेंटेशन कसं येईल, 3A गिव्स प्रॉडक्ट. म्हणजे जर ए चे 3 मोलिक्युल्स रिॲक्शन मध्ये भाग घेत असतील तर आपण रिॲक्शन अशी रिप्रेझेंट करू शकतो, 3A गिव्स प्रॉडक्ट्स. किंवा 2 मोलिक्युल ए या रिॲक्टंटचे आहेत, 1 मोलिक्युल बी या रिॲक्टंटचा आहे, तर वी कॅन रिप्रेझेंट द रिॲक्शन ॲज 2A प्लस बी गिव्स प्रॉडक्ट. किंवा मग सॉरी, इथं चुकून 2A झालेलं आहे माझं. ए प्लस बी प्लस 3 वेगवेगळे रिॲक्टंट, एक मोलिक्युल 3 रिॲक्टंटचा भाग घेत असेल रिॲक्शन मध्ये, तर वी कॅन राईट ए प्लस बी प्लस सी गिव्स प्रॉडक्ट. ए चा 1 मोलिक्युल, बी चा 1 मोलिक्युल आणि सी चा 1 मोलिक्युल रिॲक्शन मध्ये भाग घेतोय आणि त्यापासून आपल्याला प्रॉडक्ट मिळतोय. दॅट इज द रिप्रेझेंटेशन ऑफ द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. म्हणजे या वेगवेगळ्या पद्धतीने आपण लिहू शकतो. तिन्ही मोलिक्युल एकाच रिॲक्टंटचे आहेत, 3A गिव्स प्रॉडक्ट. 2 मोलिक्युल एका रिॲक्टंटचे, 1 मोलिक्युल दुसऱ्या रिॲक्टंटचा, दॅट इज 2A प्लस बी गिव्स प्रॉडक्ट. आणि तिन्ही वेगवेगळे रिॲक्टंट्स आहेत, प्रत्येकाचा 1 मोलिक्युल आहे, ए प्लस बी प्लस सी, आणि या तिन्ही मोलिक्युल वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड आहे. तर वी कॅन राईट द रिप्रेझेंटेशन लाईक धिस. Then let us consider about the derivation of rate constant of third order reaction. थर्ड ऑर्डर रिॲक्शनचं रेट कॉन्स्टंट के चं डेरिव्हेशन आपल्याला करायचं आहे. लेट अस कन्सिडर सिंपल थर्ड ऑर्डर रिॲक्शन.
सिंपल थर्ड ऑर्डर रिएक्शन कन्सिडर करा की ज्याच्यामध्ये एकाच रिएक्टंटचे 3 मॉलिक्यूल रिएक्शन मध्ये भाग घेतात आणि एकाच रिएक्टंटचे 3 मॉलिक्यूल भाग घेतात म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा सेम आहे. दॅट इज द reaction with equal initial concentration. Let us consider simple third order reaction with equal concentration of all reactant molecules. सर्व reactant molecules concentration हे same आहे and thus the representation of the reaction is 3A gives product. आपण representation याचं असं लिहू शकतो की 3A gives products. मग that is 3A म्हणजेच काय A प्लस A गिव्स प्रॉडक्ट. हे सर्वांना समजलं. थर्ड ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय समजलं का सर्वांना? थर्ड ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय ते काय थर्ड ऑर्डर रिएक्शन मध्ये ज्या रिएक्शन मध्ये 3 मॉलिक्युल्स भाग घेतात आणि त्याच्यावरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असतो त्याच्या कॉन्सन्ट्रेशन वरती. दॅट इज द थर्ड ऑर्डर रिएक्शन. याला काय म्हणतो आपण? टर मॉलिक्युलर रिएक्शन म्हणतो, थर्ड ऑर्डर रिएक्शन म्हणतो. आणि मग आपण इथं डेरिवेशन साठी सिंपल थर्ड ऑर्डर रिएक्शन कन्सिडर केलेले की ए चे 3 मॉलिक्युल्स रिएक्शन मध्ये भाग घेतात आणि इट गिव्ह द प्रॉडक्ट. दॅट इज 3A गिव्ह द प्रॉडक्ट किंवा A प्लस A गिव्ह प्रॉडक्ट. मग समजा सुरुवातीचं ए चं कॉन्सन्ट्रेशन आहे स्मॉल ए म्हणजे ऍट 0 टाइम ऍट द स्टार्ट ऑफ द रिएक्शन. रिएक्शनच्या सुरुवातीला तुमचं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन आहे स्मॉल ए. त्यावेळी टाइम किती असणार आहे? 0 असणार आहे. त्यावेळी तुमची रिएक्शन सुरू झालेली नाही. T is equal to 0. Concentration of each of the reactant is small a. प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन स्मॉल ए आहे. When we carry out the reaction in time T, समजा 10 मिनिट आपण रिएक्शन कॅरी आउट केली आणि 10 मिनिटांमध्ये प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन x एवढं डिक्रीज झालं म्हणजे x एवढा प्रत्येक रिएक्टंट रिएक्ट झाला आणि तो प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट झाला. म्हणजेच प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन किती राहील टाइम टी नंतर? सुरुवातीचा आहे ए, x एवढं प्रत्येकाचं रिएक्ट झालं टाइम टी मध्ये. मग टाइम टी नंतर किती राहील प्रत्येकाचं कॉन्सन्ट्रेशन? बोला पटकन, किती राहील? सोनाली जंगम, सोनाली सांग आन्सर मला. किती राहील? सुरुवातीचं ए आहे एक्स एवढं त्याच्यातलं रिॲक्ट झालं म्हणजे टी नंतर किती राहील कॉन्सन्ट्रेशन? हा गुड विकास बरोबर आहे. ए मायनस एक्स इज द कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी. तेच आपण इथं दाखवलेलं आहे बघा, सर्वांना स्लाइड मध्ये दिसतंय. तर सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन आहे याचं टाइम टी म्हणजे ज्यावेळी आपण रिएक्शन स्टार्ट केली 0 टाइमला प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन आहे ए. त्यावेळी तुमचा प्रॉडक्ट काही तयार झालेला नसणार आहे. त्यावेळी प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे 0. टाइम टी नंतर एक्स एवढा प्रॉडक्ट तयार झाला म्हणजे प्रत्येक रिएक्टंटचं टाइम टी नंतरचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे ए मायनस एक्स आणि ए मायनस एक्स. दॅट इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ईच ऑफ द रिएक्टंट आफ्टर टाइम टी. टाइम टी नंतर प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे एवढं असणार आहे. मग लेट अस कन्सिडर अबाउट व्हॉट इज द रेट ऑफ द रिएक्शन. तेच आपण इथं सांगितलेलं आहे की ए स्मॉल ए बी द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अँड एक्स इज द अमाउंट ऑफ ए that has been reacted in time t. So the concentration of A at time t is A minus x. Now according to the law of mass action we can derive or we can deduce the rate law equation for this particular reaction. या पर्टिक्युलर रिएक्शन साठी आपण रेट लॉ इक्वेशन लिहू शकतो. रेट लॉ इक्वेशन म्हणजे काय? which relates the rate with concentration at that time. मग लॉ ऑफ मास ऍक्शन नुसार रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू, तुम्हाला फॉर्म्युला माहित आहे, रेट ऑफ रिएक्शन अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टिंग सबस्टन्सेस ऍट दॅट मोमेंट. त्या मोमेंटला, त्या क्षणाला, त्या टाइमला किती रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन आहे
याच्यावरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असतो. रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टिंग सबस्टन्सेस ऍट दॅट मोमेंट. मग त्यावेळी तुमच्या रिएक्टिंग सबस्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, तर A-X, A-X आणि A-X. रेट साठी इक्वेशन आपण काय वापरतो, इट इज द रेट ऍट विच कॉन्सन्ट्रेशन चेंजेस विथ टाइम. कॉन्सन्ट्रेशन काय आहे A-X, टाइम काय आहे dt डिवायडेड बाय dt मायनस d इन ब्रॅकेट A-X बाय dt. हे रेट साठी आपल्याला इक्वेशन मिळालं. मग ब्रॅकेट सॉल्व्ह केला तर मायनस डीए बाय dt प्लस dx बाय dt. ए हा कॉन्स्टंट आहे, त्याची डेरिव्हेटिव्ह नेहमी काय असते, 0 असते. म्हणजे मायनस डीए बाय dt कॅन्सल झाला. वी गॉट dx बाय dt इज इक्वल टू, आता रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, A-X आहे. मग रेट लॉ इक्वेशन अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन dx बाय dt इज इक्वल टू, प्रोपोर्शनॅलिटी साइन आपण रिमूव्ह केलं, त्यासाठी k हा प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट वापरला. k इज द व्हेलॉसिटी कॉन्स्टंट और व्हेलॉसिटी कोएफिशिएंट और रिएक्शन रेट कॉन्स्टंट किंवा स्पेसिफिक रिएक्शन रेट. k ला आपण या सर्व नोटेशन्स वापरतो. दॅट इज द रेट कॉन्स्टंट और व्हेलॉसिटी कॉन्स्टंट और व्हेलॉसिटी कोएफिशिएंट और स्पेसिफिक रिएक्शन रेट. हे तुम्ही स्टडी केलेलं आहे FY मध्ये. k इंटू A-X क्यूब. क्यूब काय आला इथं, तर आपल्या 3 रिएक्टंट आहेत आणि तिन्ही रिएक्टंटचं टाइम t नंतरचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे, A-X, A-X आणि A-X. म्हणजे dx बाय dt इज इक्वल टू k इंटू A-X क्यूब. हे आलं आपलं रेट लॉ इक्वेशन. अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन rate of reaction is directly proportional to the product of concentration of reacting substances at that moment. आणि आपले रिएक्टिंग सबस्टन्सेस आहेत 3, त्याचं कॉन्सन्ट्रेशन टाइम t नंतरचं त्या मोमेंटला त्या टाइमला कॉन्सन्ट्रेशन आहे A-X. त्याचा क्यूब काय आला, तर तिन्हीच्या कॉन्सन्ट्रेशनचा आपण प्रॉडक्ट घेतला. दॅट इज dx बाय dt इज इक्वल टू k इंटू A-X क्यूब. समजलंय सर्वांना. रेट लॉ इक्वेशन फॉर द थर्ड ऑर्डर रिएक्शन समजलं का नाही समजलं, बोलायचे. रेट लॉ इक्वेशन फॉर थर्ड ऑर्डर रिएक्शन. पूजा जाधव, हा मनीषा, समजलं ना सर्वांना. ठीक आहे. dx बाय dt इज इक्वल टू k इंटू A-X ब्रॅकेट क्यूब. हे इक्वेशन आपल्याला मिळालंय. आणि मग k हा तुम्हाला माहित आहे रेट कॉन्स्टंट ऑफ थर्ड ऑर्डर रिएक्शन. रिअरेंज द इक्वेशन नंबर 1 ॲज. मग कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आपण सेम साइडला घेतले. मी तुम्हाला होमवर्क देणार आहे हे आणि पुढच्या लेक्चरला बघणार आहे सोमवारी. तर ही कॉन्सन्ट्रेशन टर्म आपण इकडे आणली लेफ्ट हँड साइडला. इट गोज टू द डिनॉमिनेटर. दॅट इज we have rearranged the equation number 1 like this. dx upon A-X cube is equal to k into dt. हे इक्वेशन मिळालं. इंटिग्रेट दिस इक्वेशन नंबर 2. हे इक्वेशन 2 आपण इंटिग्रेट केलंय. टाइम t is equal to 0 to t is equal to t. That is integration of dx upon A-X cube is equal to integration of k dt. ऑन इंटिग्रेशन, याचं इंटिग्रेशन केलं आपण. तुम्ही रूल्स शिकलेला आहात FY मध्ये. इंटिग्रेशन केलं तर काय येईल, 1/2 इंटू A-X स्क्वेअर. याचं इंटिग्रेशन इज इक्वल टू KT प्लस C. ऑन इंटिग्रेशन वी गॉट दिस इक्वेशन, इक्वेशन नंबर 3. आणि C ची व्हॅल्यू आपल्याला काढायची. C इज द कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. याच्यासाठी ऍट द स्टार्ट ऑफ द रिएक्शन टी ची व्हॅल्यू नेहमी किती असते, सुरुवातीला 0 असते. आणि त्यावेळी काहीच प्रॉडक्ट तयार झालेला नसतो. म्हणजे एक्स सुद्धा काय असतो, 0 असतो. म्हणजे या इक्वेशन मध्ये सी काढण्यासाठी, सी इव्हॅल्युएट करण्यासाठी टी ची व्हॅल्यू 0 पुट करा आणि एक्स ची व्हॅल्यू 0 पुट करा. म्हणजे ऍट द स्टार्ट ऑफ द रिएक्शन टाइम इज 0. ऍट दॅट टाइम नो प्रॉडक्ट इज फॉर्म. देअरफॉर एक्स इज ऑल्सो 0. म्हणजे हा 0 झाला, हा 0 झाला. आणि मग आपल्याला सी ची व्हॅल्यू मिळाली. सी इज इक्वल टू 1/2a स्क्वेअर. ही कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशनची व्हॅल्यू मिळाली. ही व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये पुट करायची आणि के साठी इक्वेशन डिराइव्ह करायचे. सिंपल आहे. KT
प्लस सी ची व्हॅल्यू याच्यामध्ये पुट करा आणि के साठी के इज द व्हेलॉसिटी कॉन्स्टंट, के साठी इक्वेशन रिअरेंज करायचंय. पुढच्या वेळी मी बघणार आहे कोणी कोणी सॉल्व्ह करून आणलेलं आहे ते, हे होमवर्क साठी. इथपर्यंत तुम्हाला इंटिग्रेशन पर्यंत दिलेलं आहे, फक्त रिअरेंज करायचंय. येईल करता? बोलत चला, येईल का करता? कायनेटिक इक्वेशन के इज इक्वल टू सी ची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे, ती फक्त इक्वेशन नंबर 3 मध्ये पुट करायची आहे आणि त्यावरून आपल्याला कायनेटिक इक्वेशन डिराइव्ह करायचंय. येईल करता? एकही काही आन्सर देत नाही. हा, फक्त मनीषा बोलते, अवचिरकर बोलते, बाकीचे काही, मयूर एक बोलतोय, बाकीचे काही बोलत नाहीत. तर तुम्हाला जे नोटीस बऱ्यापैकी आपल्याकडेचे ऍड ऑन कोर्सला जॉईन आहेत, फोन पे किंवा गुगल पेने फी पेमेंट करा लवकरात लवकर, आणि तुमच्या काही अडचणी असतील तरीही सांगा. ठीक आहे. आपला वेळ इथं झालेला आहे.